आज आपण करणार आहोत मिरचीचे भजे। त्यासाठी लागणारे साहित्य: मिरची, सोडा, ओवा, हळद, मीठ, पाणी, हरभऱ्याचे पीठ। मिरचीचे भज्यासाठी लागणारे मिश्रण आपण तयार करून घेऊ। 1 वाटी चणा डाळ पीठ, ओवा, चिमूटभर सोडा, हळद, आता ह्याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकू। चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकू आणि तेल गरम करायला ठेवलं आहे। थोडंसं गरम झालेलं तेल या मिश्रणामध्ये आपण टाकून घेऊ, त्याच्यामुळे भजे जे आहेत ते कुरकुरीत येतात। मिरच्या आपल्याला पिठामध्ये चांगल्या प्रकारे भिजवून घ्यायच्या आहे। या पद्धतीने आणि ते तापलेल्या तेलामध्ये सोडायचे आहे तळण्यासाठी भजी। अशा प्रकारे आपल्याला भजे लालसर होऊ द्यायचे आहेत। मिरचीचे भजे खमंग तळले गेलेले आहेत, ते आता आपण काढून घेऊ। चविष्ट मिरचीचे भजे तयार आहेत। रेसिपी आवडल्यास अवश्य करून पहा। सोनल रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा।